नमस्कार मित्रांनो, मी योगेश प्रभू आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर। आणि आज आम्ही चाललेलो आहोत अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी। तर आम्ही सहकुटुंब सहपरिवार जाणार आहोत। आता आमची ठाण्याला 11:30 वाजताची ट्रेन आहे। तर आता आम्ही खारघरवरून निघणार, 11:30ची ट्रेन पकडणार, सोलापूरला जाणार, तिथे हॉटेल वगैरे बुक केलं आणि तिथून मग अक्कलकोटला जाणार। तर हा सर्व प्रवास तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे। चला आता आपण घरातल्या स्वामींचं दर्शन घेऊया आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करूया। जर तुम्हाला मुंबईवरनं सोलापूरला जायचं असेल तर बऱ्याचशा ट्रेन ह्या ठाण्यावरनं जातात। तर आम्ही ठाण्यावरनंच सिद्धेश्वर एक्सप्रेस या ट्रेनचं बुकिंग केलेलं होतं। दिवाळीची सलग लागून आलेली सुट्टी आणि शनिवार रविवारमुळे बऱ्याचशा ट्रेन ह्या पूर्णपणे रिझर्व्ड होत्या। सिद्धेश्वर एक्सप्रेस ठाण्याला प्लॅटफॉर्म नंबर 5 वर आली आणि जेव्हा ट्रेन आली तेव्हा कोणत्याही प्रकारचं अनाउन्समेंट झालेलं नव्हतं, पण आम्ही वेळेच्या आधीच प्लॅटफॉर्म नंबर 5 वर पोहोचलेलो होतो। ट्रेन अगदी आपल्या नियोजित वेळेमध्ये ठाणा स्टेशनला आली होती। ठाणे स्टेशनला अगदी बरोबर 11:30 वाजता ट्रेन आली आणि ती सोलापूरला बरोबर 6:45 वाजता पोहोचली। सोलापूर स्टेशनला उतरल्यानंतर तुम्हाला अक्कलकोटला जाण्यासाठी शेअर रिक्षा, टॅक्सी किंवा रस्ता ओलांडल्यानंतर समोर एक लिंबाचं झाड आहे, तिथून तुम्हाला एसटी पण मिळू शकते। सोलापूरला उतरल्यानंतर आमच्या भाऊजींच्या परिचयाचे सद्गृहस्थ देवेंद्र हे सोलापूरलाच राहतात। त्यांनी त्यांची स्वतःची गाडी आम्हाला उपलब्ध करून दिली होती। आता मी हॉटेलला थांबलो आहोत आणि चित्रा मध्ये आहोत। सोलापूर स्टेशनवरनं आम्ही चित्रा एक्झिक्युटिव्ह या हॉटेलवर आलो आणि इथे राहण्याची अतिशय उत्तम अशी सोय होती। हॉटेलमध्ये आलो आहोत आणि आम्ही जरा आराम करून मग स्वामींच्या मठात जाणं दर्शन घ्यायला, ते पण आहे अक्कलकोट। हॉटेलमध्येच आम्ही भरपेट असा नाश्ता केला। नाश्त्यामध्ये विविध प्रकारचे पदार्थ होते आणि ते चवीला खूपच चविष्ट होते। तर मंडळी, सकाळी 6:45ला आम्ही सोलापूर स्टेशनला उतरलो। तिथून आम्ही सोलापूरमध्येच हॉटेल बुक केलेलं, त्या हॉटेलवर आलो। इथे नाश्ता, आंघोळ वगैरे केलेली आहे, आमची तयारी झाली आहे। आता वाजले 9:30। आता आम्ही इथून अक्कलकोटला जाणार, तिथे स्वामींचं दर्शन घेणार आणि जमलं तर महाप्रसाद पण घेणार आहोत आणि तिथून मग येऊन आम्ही सोलापूर पण थोडंफार फिरणार आणि मग पुन्हा खारघरला जाण्यासाठी निघणार आहोत। तर चला आता आपण जाऊया अक्कलकोटला। आम्ही हॉटेलवरून निघालो आहोत आणि आता आम्ही स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला अक्कलकोटला जातो आहोत। सोलापूर ते अक्कलकोट हे अंतर साधारण 35 ते 40 किलोमीटरवरचं आहे आणि सोलापूरवरनं अक्कलकोटला जाण्यासाठी जे रस्ते आहेत त्यांची अवस्था खूप सुंदर आहेत, अगदी व्यवस्थित रस्ते आहेत। त्यामुळे तुम्ही अगदी आरामात सोलापूरवरनं अक्कलकोटला बाय रोड पोचू शकता। तर आता अक्कलकोट इथे आम्ही पोचलेलो आहोत आणि इथून मंदिर एक किलोमीटर वगैरे अंतरावर आहे। आम्ही पाठी गाडी लावली आहे आणि ते छान असा उसाचा रस मिळतो। आम्ही आधी उसाचा रस पिणार आणि नंतर मग स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी जाणार आहोत। मंदिर परिसरात पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे आम्ही आमची गाडी 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर पार्क केली आणि तिथून रिक्षाने प्रत्येकी 10 रुपये सीट असे पैसे देऊन आम्ही अक्कलकोट मंदिराच्या जवळ पोहोचलो। आता आम्ही रिक्षाने स्वामी समर्थांच्या मठाच्या इथे आलेलो आहोत आणि इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे डाव्या बाजूला। आता आपल्याला हे बघा, इथून डाव्या बाजूला जायचं आहे आतमध्ये। इथे सुरुवातीलाच भरपूर दुकानं मांडलेली आहेत आणि गर्दी पण भरपूर आहे।
तर मंडळी, खरं तर आम्ही इथे पोचलो आहोत, पण इथे पोचल्यावर आता आमच्या असं लक्षात आलं की इथे जवळजवळ 2 ते 2.5 किलोमीटर लांब लाईन आहे दर्शनासाठी आणि त्यासाठी 2.5 ते 3 तास पण लागू शकतात दर्शनासाठी. तितका वेळ आता थांबावं लागेल, पर्याय नाही आहे. तुम्हाला मी आता लाईन दाखवतो, केवढी मोठी रांग आहे ती दर्शनासाठी. दुपारी 12 वाजताच्या रणरणत्या उन्हामध्ये आम्ही जवळजवळ 1.5 ते 2 तास रांगेमध्ये उभे होतो, परंतु स्वामी समर्थांच्या दर्शनांची ओढ एवढी जास्त होती की आम्हाला या रणरणत्या उन्हाचा त्रास अजिबात जाणवला नाही. मूळ गाभाऱ्यामध्ये शूटिंगसाठी परवानगी नव्हती, त्यामुळे मी माझा मोबाईल इथेच बंद केला. सांग सोनू. आमचं छानपैकी दर्शन झालं. मंदिरामध्ये गेल्यानंतर अतिशय सुखद असा अनुभव आम्हाला आला आणि स्वामी समर्थांच्या कृपेने आमचं दर्शन खूप व्यवस्थित झालं. तर मित्रांनो, आम्ही इथे 12:30 वाजता आलेलो, लाईनमध्ये तेव्हा उभे राहिलो आणि जवळजवळ 1 ते 1.5 तासानंतर आम्हाला दर्शन मिळालं. दर्शन छान मिळालं. दर्शन घेऊन आता आम्ही बाहेर आलेलो आहोत, पण आज खूपच गर्दी होती. अगदी मनसोक्त दर्शन झालेलं आहे. आता आम्ही सोलापूर थोडंफार फिरणार आणि मग परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. आम्ही आता स्वामींचं दर्शन घेऊन आलेलो आहोत आणि ते चोळप्पा महाराजांचा राजवाडा आहे, तर तो इथे बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. हे जे चोळप्पा महाराजांचे घर आहे, इथे स्वामींची समाधी आहे. तर आता आपण आईला विचारूया दर्शन कसं झालं ते. दर्शन छान झालं, पण आम्हाला लाईनीमध्ये 1.5 तास उभं राहावं लागलं. आज सुट्टी असल्यामुळे भरपूर गर्दी होती या ठिकाणी, त्यामुळे 1.5 तासाने चांगल्या प्रकारे जवळून दर्शन आम्हाला स्वामींचं मिळालं. इथेच बाजूला जो चोळप्पा महाराजांचं घर आहे, इथे तुम्हाला स्वामींनी वापरलेल्या विविध वस्तू आणि दुर्मिळ छायाचित्र पण बघायला मिळतील. चला. इथे जे चोळप्पा महाराजांचं घर आहे, तिथे तुम्ही आवर्जून भेट द्या. इथे तुम्हाला स्वामी समर्थांचं मूळ छायाचित्र पण बघायला मिळेल. तर मित्रांनो, आम्ही आता स्वामींचा आणि चोळप्पा महाराजांच्या मठाचं दर्शन घेऊन आलेलो आहोत आणि ते एक पॅलेस आहे इथल्या राजाचा, तो बघण्यासाठी आलेलो आहोत. तर चला आपण बघूया इथे. आता स्वामी समर्थांच्या मठापासून अगदी जवळच इथे एक अक्कलकोट संस्थानातील राजाचं राजवाडा आहे. तिथे तुम्हाला त्यांच्या
पुरातन काळातील वस्तू शस्त्रास्त्रे याचा त्यांनी जतन केलेलं आहे तेही तुम्हाला पाहायला मिळू शकतं. अक्कलकोट स्वामींच्या मठाचं दर्शन, नंतर चोळप्पा महाराजांच्या राजवाड्यातलं दर्शन आणि मग अक्कलकोट संस्थानातील राजवाड्यामध्ये फिरून झाल्यानंतर आम्ही खूप थकलो होतो. मग आम्ही वाटेत जाताना अजिंक्य तारा ह्या हॉटेलमध्ये जाऊन थोडंफार खाल्लं, तिथे थोडाफार आम्ही फिरलो आणि मग आमच्या परतीच्या प्रवासालाच म्हणजे सोलापूर रेल्वे स्टेशनला जायला आम्ही सुरुवात केली होती. तर मित्रांनो, हा होता अक्कलकोट भ्रमंतीचा व्हिडिओ. अक्कलकोटमधनं निघताना आम्ही पुढच्या वेळी नक्की यायचं असा निर्धार करूनच निघालो होतो आणि आमची बऱ्याच वर्षाची इच्छा होती की अक्कलकोटच्या स्वामींच्या दर्शनासाठी जायची, ती अखेर पूर्ण झालेली होती. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.